नमस्कार ॲडव्हेंचर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी ललना थोरात. नजर टाकूया हेडलाईन्सवर. नाशिक जिल्ह्यातल्या निफाडमध्ये डिझेलची पाईपलाईन फुटली. दिल्ली आणि उत्तर भारतात भूकंपाचे तीव्र धक्के. मोदी आज गुजरातमध्ये 10,000 कार्यकर्त्यांशी फोनवरून संपर्क साधणार. बिबट्याने केला 7 वर्षीय मुलावर हल्ला. आणि नवी मुंबईत ओल्या आणि सुक्या कचऱ्याची सोबतच वाहतूक आणि डम्पिंग. चला आता वळूया सविस्तर घडामोडींकडे. सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी आहे. नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यामध्ये डिझेलची गळती झाली आहे. डिझेलची पाईपलाईन फुटल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. निफाडमध्ये डिझेल गळती झाल्याची घटना घडली असून ही डिझेल गळती जाणीवपूर्वक केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. यासंबंधी पोलीस कसून चौकशी करत आहे. निफाडमध्ये डिझेलची पाईपलाईन फुटल्याची माहिती पसरताच परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. यानंतरची बातमी आहे. दिल्ली आणि उत्तर भारताला काल रात्री भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले. दिल्ली आणि उत्तर भारताला काल रात्री भूकंपाचे तीव्र धक्के बसलेत. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 5 ते 5.5 इतकी नोंदवली गेली आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग परिसरात जमिनीखाली 30 किलोमीटर अंतरावर दाखवत असल्याचं IMD ने सांगितलंय. उत्तराखंडमधील चामोली, अल्मोडा, रुद्रप्रयाग तसंच पौडी आणि गढवाल जिल्ह्यात या भूकंपामुळे जमिनीला तीव्र हादरे बसलेत. इकडे दिल्लीतही NCR मध्ये भूकंपामुळे काही इमारतींना हादरे जाणवल्याने लोक इमारतीमधून तात्काळ बाहेर पळू लागले होते. या भूकंपाच्या धक्क्यांमध्ये नेमकी काय हानी झाली याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाहीये. गुजरातमधील निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे मोदी गुजरातमधील 10,000 कार्यकर्त्यांशी फोनवरून संपर्क साधणार आहे. गुजरात विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. या पहिल्या टप्प्यासाठी 9 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची तर काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा हाती घेणारे राहुल गांधींसाठीही लिटमस टेस्ट ठरणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी 89 जागांवरती 977 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. यामध्ये मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा देखील समावेश असणार आहे. त्याचबरोबर गुजरातच्या किनारी भागातील भाजपच्या कार्यकर्त्यांशी देखील ते फोनवरून संवाद साधणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः ट्विट करून याबद्दलची माहिती दिली आहे. नाशिक मधील मालेगाव येथे बिबट्याने एका 7 वर्षीय मुलावरती हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये हा 7 वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत झाला. नरभक्षक बिबट्याचा हा 7वा बळी आहे. मालेगाव मधील साकूर देवगड शिवारात ही घटना घडली असून कुणाल प्रकाश अहिरे असं या मृत मुलाचं नाव आहे. बुधवारी रात्री कुणाल आपल्या आई सोबत शेतावरील झोपडीत झोपला होता. त्यावेळी बिबट्यानं कुणालला अंथरुणातून ओढून नेलं. घटनास्थळी पोहोचताच कुणालचं डोकं आणि धड त्यांना आढळून आलं. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. एकेकाळी देशातील 3रा नंबरची स्मार्ट सिटी असलेल्या नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये ओल्या आणि सुक्या कचऱ्याची सोबतच वाहतूक आणि डम्पिंग होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. नवी मुंबई महापालिका देशातील 3री स्मार्ट सिटी होती. कालांतराने ही स्मार्ट सिटी 8व्या क्रमांकावरती येऊन पोहोचली. स्वच्छ नवी मुंबई नावाने पुरस्कार स्वीकारणाऱ्या नवी मुंबई महापालिकेची आता पोलखोल झाली आहे. 80% ओला सुका कचऱ्याचं वर्गीकरण केली जाणारी महापालिका म्हणून प्रसिद्ध होती. तसं म्हणून स्मार्ट सिटीचे गुणही या महापालिकेने मिळवले होते. ही महापालिका प्रत्यक्षात ओला सुका कचरा कसा एकत्रित वाहतूक करते आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातून जरी काही प्रमाणात ओला सुका कचरा वेगळा केला गेला तरी तो प्रत्यक्षात डम्पिंग ग्राउंडवर तो एकत्रच केला जातो. महापालिकेने ओला सुका कचरा वर्गीकरण करण्यासाठी 450 सोसायट्यांना नोटिसा बजावल्या आहेत. मोठ्या सोसायट्यांनी कचऱ्याचे कंपोस्ट करण्याचे बंधनकारक करायला सांगितले आहे. पण प्रत्यक्षात स्वतः महापालिका कायद्याचं किती पालन करते आहे. महापालिकेचे घनकचरा विभाग बेजबाबदारपणे वागते. नवी मुंबईकरांना शिस्तीचे धडे देणाऱ्या या अधिकाऱ्यांवरती महापालिका आयुक्त कारवाई करणार का असा सवाल सध्या नवी मुंबईकर करत आहे. या बातमीसोबतच वेळ झाली ते सांगण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ॲडव्हेंचर न्यूज कधीही कुठेही आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.